गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी काही रेल्वे स्थानकांवर एक चांगला पर्याय अवलंबला गेल्याचं समोर आलं. सगळ्यांना गाडीमध्ये नीट चढता यावं यासाठी पश्चिम रेल्वेच्या मालाड प्लॅटफॉर्मवरती लोकांनी रांगा लावून गाडीत चढणं पसंत केलं. तेव्हा हा एक वेगळा आणि चांगला पर्याय काही जणांनी अनुभवला. तिकडे समीक्षा चाळके या व्यक्ती अज्ञात इसमानं लोकलवर केलेल्या दगडफेकीत जखमी झाल्या. कांजूरमार्ग ते विक्रोळी रेल्वे स्थानकांच्या दरम्यान लोकलमधून त्या प्रवास करत होत्या आणि दगड फेकल्यानं त्या जखमी झाल्याचं कळतं. तसंच अन्यही काही जण जखमी झाले होते. या सगळ्या जखमींना घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. आणि आता मगाशी सांगत होतो ती बातमी अर्थातच, तुम्हाला रेल्वेत जर का नीट चढायचं असेल तर काही रेल्वे स्थानकांवर एक वेगळा पर्याय अवलंबला गेला आणि तो म्हणजे लाईन लावून गाडीत चढण्याचा. ही जी दृश्य आहेत ही मालाड रेल्वे स्टेशनवरची आहेत. मालाड रेल्वे स्टेशनवर थेट ब्रिजवरून प्लॅटफॉर्मपर्यंत अशा पद्धतीची रांग लावण्यात आली होती, त्यामुळे चर्चगेट लोकल पकडण्यासाठी सगळे प्रवासी गाडीत नीट चढू शकत होते. धक्काबुक्की, हाणामाऱ्या असं दृश्य कुठेही पाहायला मिळालं नाही. यात स्थानिक नागरिकांना पोलीसही सहकार्य करत होते.